10th standard English text. This lesson is about the different important places which are declared as World Heritage Sites. हा जो पाठ आहे विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ जगातले अनेक जी जागतिक वारसा स्थळ आहेत त्याविषयी माहिती देणारा हा पाठ आहे. जागतिक वारसा स्थळ याचा अर्थ असा होतो की जगातले जी महत्वाच्या ज्या जागा आहेत, मग त्या नैसर्गिक जागा असो, ऐतिहासिक जागा असो किंवा सांस्कृतिक दृष्ट्या महत्वाच्या जागा असो, तर या कशा ठरवल्या जातात आणि ते कोण ठरवतं की these sites are the important sites, these places are the world heritage place, who decided all these things. या सर्व गोष्टी कोण ठरवतं हे आपल्याला या पाठामधून समजून घ्यायचं आहे. फॉर एक्झाम्पल आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपण उदाहरण जर ठरवलं तर अजिंठा वेरूळच्या लेण्या असो किंवा लोणारचं सरोवर असो, ही जी स्थळं आहेत ही जागतिक वारसा स्थळं आहेत. मग हे कोणी ठरवले? हू डिसाइडेड ऑल दीज थिंग्स? सो या सर्व गोष्टी आपल्याला या पाठामधून समजून घ्यायच्या आहेत. तर लक्ष द्या. प्लीज कॉन्सन्ट्रेट ऑन पेज नंबर 75 नाव. वर्ल्ड हेरिटेज, वारशांचे विश्व असं या पाठाचं नाव आहे. लक्ष द्या. A World Heritage Site is a site determined by the United Nations Educational, Scientific and Cultural Organization (UNESCO) to have significant cultural or natural importance to humanity. कोण ठरवतं बरं हे सगळं? हे स्थळ हे जागतिक दर्जाचं स्थळ आहे, जगाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं स्थळ आहे. हे ठरवतं ते म्हणजे युनायटेड नेशन्स एज्युकेशनल, सायंटिफिक अँड कल्चरल ऑर्गनायझेशन. ही जी संघटना आहे या संघटनेला म्हणतात युनेस्को. काय म्हणतात? युनेस्को. आणि ही संघटना हे जागतिक वारसा स्थळ ठरवते. वर्ल्ड हेरिटेज साइट इज अ साइट डिटरमाइंड बाय. डिटरमाइंड मीन्स डिसाइडेड. Determined means declared. This UNESCO declared these sites which are called as a World Heritage Site, and these sites are important in a way. For example, natural importance is there. At the same time, it's a cultural importance and historic importance. आणि ही जी स्थळं आहेत ही ऐतिहासिक दृष्ट्या महत्वाची असतात, नैसर्गिक दृष्ट्या महत्वाची असतात आणि सांस्कृतिक दृष्ट्या सुद्धा महत्वाची असतात. As such, the sites are protected and maintained by the International World Heritage Program, which is administered by the UNESCO World Heritage Committee. And हे जे सर्व जी स्थळं आहेत, as such the sites are protected. हे सर्व जे sites आहेत, या सर्व जे जागा आहेत, all these sites are protected, म्हणजे संरक्षित केल्या जातात, त्यांचं संरक्षण केलं जातं. प्रोटेक्टेड बाय अँड मेंटेन बाय. मेंटेन म्हणजे त्यांची दुरुस्ती म्हणा किंवा त्यांचं नीटनेटकेपणा हे जे ठेवण्याचं काम आहे द इंटरनॅशनल वर्ल्ड हेरिटेज प्रोग्राम. आणि हे ठरवतं कोण? हे सर्व कोण नीट त्याचं जतन कोण करतं? द इंटरनॅशनल वर्ल्ड हेरिटेज प्रोग्राम. याच्या अंतर्गत हे सगळं जतन केलं जातं. विच इज ऍडमिनिस्ट्रेटेड बाय. ऍडमिनिस्ट्रेटेड म्हणजे त्याच्यावर लक्ष ठेवलं जातं. कोण लक्ष ठेवतं या प्रोग्रामवर? इंटरनॅशनल वर्ल्ड हेरिटेज प्रोग्रामवर कोण लक्ष ठेवतं? बाय द युनेस्को वर्ल्ड हेरिटेज कमिटी. सो वर्ल्ड हेरिटेज कमिटी administrated the International World Heritage Program, and this International World Heritage Program protected and maintain all these sites. आणि हे सगळे जे साइट्स आहेत हे जागतिक वारसा स्थळ जी आहेत ही व्यवस्थितरित्या संरक्षित करण्याचं काम आणि जतन करण्याचं काम ही इंटरनॅशनल वर्ल्ड हेरिटेज प्रोग्रामच्या अंतर्गत वर्ल्ड हेरिटेज कमिटी करत असते. Because World Heritage Sites are places that are significant culturally and naturally, they vary in type and include forests, lakes, monuments, buildings and cities. So याच्यामध्ये अनेक प्रकारची स्थळं ही याच्यामध्ये असू शकतात. यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, because World Heritage Sites are places that are significant culturally and naturally. So these places are very much significant. These places are very much important
नॅचरली ऑल्सो अँड कल्चरली ऑल्सो. नैसर्गिक दृष्ट्या सुद्धा आणि सांस्कृतिक दृष्ट्या सुद्धा ही स्थळं अतिशय महत्वाची असतात. दे व्हेरी इन टाईप अँड इन्क्लूड. याच्यामध्ये व्हेरी, VARY, व्हेरी म्हणजे विविध प्रकार. याचे अनेक विविध प्रकार आहेत, या स्थळांचे विविध प्रकार आहेत. फॉर एक्झाम्पल, ते फॉरेस्ट असू शकतात. फॉरेस्ट म्हणजे जंगल, अतिशय जगाच्या दृष्टिकोनातून महत्वाचे असलेले जंगल. उदाहरणार्थ आपण जर अमेझॉनचं जर जंगल बघितलं, अमेझॉन जी नदी आहे, त्या अमेझॉन नदीच्या जवळपासचं जे जंगल आहे जगाच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचं आहे. कारण की त्यामुळे पूर्ण जगामध्ये जे पर्यावरणाचं बॅलन्स राहण्यासाठी फार महत्वाचं आहे. सो फॉरेस्ट, त्याच्यानंतर लेक्स. लेक्स म्हणजे काय? तलाव, महत्वाचे तलाव. त्याच्यानंतर मॉन्युमेंट्स. मॉन्युमेंट्स म्हणजे स्मारक आपण त्याला म्हणूया. त्याच्यानंतर आहे बिल्डिंग्स, महत्वाच्या बिल्डिंग्स म्हणजे इमारती. फॉर एक्झाम्पल, जर आपल्या भारतातलं जर उदाहरण घ्यायचं झालं तर ताजमहाल ही जी बिल्डिंग आहे ही जगाच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे, कारण की अतिशय अप्रतिम सुंदर इमारत ती आहे आणि ती पाहण्यासाठी जगातली लोक त्या ठिकाणी येतात. अँड सिटीज, काही काही शहराच्या शहर ही फार महत्वाची आहेत आणि म्हणून ते शहर बघण्यासाठी सुद्धा लोक त्या ठिकाणी जातात. म्हणून असे मीन्स वी कॅन से दॅट सो ऑल दीज कल्चरली अँड नॅचरली important places they can they can find in a different way. For example, we can find these places in just like in a format of forest or lakes or monuments and buildings and cities. So या सर्व दृष्टिकोनातून हे प्लेसेस असू शकतात आणि म्हणून ह्या ही स्थळं ही आपल्याला जपणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. World heritage sites can also be a combination of both cultural and natural areas. कधी कधी एखादं स्थळ हे कल्चरली आणि नॅचरली असं एकत्र एकत्र दृष्टिकोनातून ते महत्वाचं असतं. म्हणजे वेगळं वेगळं त्याला आपण करू शकत नाही. ते एखादं स्थळ हे कल्चरली सुद्धा म्हणजे सांस्कृतिक दृष्ट्या आणि नैसर्गिक दृष्ट्या सुद्धा ते इम्पॉर्टंट असतं, त्याचं एकत्रीकरण झालेलं असतं. फॉर एक्झाम्पल, माउंट हंगशन इन चायना इज अ साइट with significance to human culture because it played a role in historical Chinese art and literature. तरी उदाहरण दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो इथे, ते म्हणजे चायना मधलं माउंट हंगशन हे एक पर्वत आहे. हे माउंट हंगशन हा जो पर्वत आहे हा पर्वत अतिशय महत्वाचा आहे चायनासाठी. इट्स अ साइट विथ सिग्निफिकन्स टू ह्युमन कल्चर बिकॉज इट प्लेड अ रोल इन हिस्टॉरिकल चायनीज आर्ट अँड लिटरेचर. हा जो माउंट हंगशन हा जो पर्वत आहे, इट प्लेड व्हेरी इम्पॉर्टंट रोल, व्हेरी इम्पॉर्टंट रोल अँड इन हिस्टॉरिकल चायनीज आर्ट अँड लिटरेचर. याच्यामध्ये चायनीज आर्ट जे आहे त्याच्यानंतर जे त्यासोबतच जे लिटरेचर आहे त्यांच्या साहित्यामध्ये सुद्धा या माउंट हंगशनचं स्थान हे अतिशय महत्वाचं आहे. म्हणून कल्चरली दृष्ट्या सुद्धा ते महत्वाचं आहे आणि त्यासोबत नॅचरली, माउंट म्हणजे पर्वत असल्यामुळे तो नेचरच्या दृष्टिकोनातून सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट आहे. म्हणजे असं एखादं स्थळ असतं की ते दोघांचं मिक्सचर असतं, म्हणजे नैसर्गिक दृष्ट्या सुद्धा आणि कल्चरली सुद्धा. The mount is also significant because of the physical landscape characteristics and because of its features. Characteristics म्हणजे काय? Characteristics म्हणजे features. तर त्याची जे काही वैशिष्ट्ये आहेत त्या वैशिष्ट्यामुळे this mount Hungarian, this place is very much important for its physical landscape. त्याचं जे ते जे लँडस्केप आहे त्याची जी काही त्याचे जे त्या पर्वताचं जे महत्वाचं त्या ठिकाणी जे स्थान आहे ते अतिशय इम्पॉर्टंट आहे चायना या देशाच्या दृष्टिकोनातून. म्हणून माउंट हंगशन हे स्थळ हे नॅचरली सुद्धा इम्पॉर्टंट आहे आणि कल्चरली सुद्धा इम्पॉर्टंट आहे. दोघांचं मिक्सचर त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण एक पुढचा महत्वाचा पॉइंट बघणार आहोत, हिस्ट्री ऑफ वर्ल्ड हेरिटेज साइट्स. आता वर्ल्ड हेरिटेज साइटची हिस्ट्री म्हणजे त्याचा इतिहास आपण समजून घेणार आहोत. Although the idea of protecting cultural and natural heritage sites around the world began, page number next 76, early 20th century. 20व्या शतकाच्या सुरुवातीला 20th century म्हणजे 20व्या शतक त्याच्या सुरुवातीला असा विचार ठरला, means the people started that we should have to just protect the world heritage sites. जगातली जी महत्वाची जी स्थळं आहेत ती आपण प्रोटेक्ट केली पाहिजे याचा विचार 20व्या शतकाच्या सुरुवातीला सुरू झाला. Monuments for its actual creation was not until the 1950s.
मोमेंटम. हा जो मोमेंटम शब्द आहे, हा मोमेंटम म्हणजे स्पीड आपण त्याला म्हणूया. तो मोमेंटम फॉर इट्स ऍक्च्युअल क्रिएशन. परंतु याची जी स्पीड आहे, पण म्हणजे त्यांना असं वाटायला लागलं की आपण याचं जतन केलं पाहिजे, पण त्याला गती प्राप्त नाही झाली 1950 पर्यंत. मीन्स अप टू द 1950 द स्पीड ऑफ इट्स ऍक्च्युअल वर्किंग इज नॉट जस्ट स्टार्टेड लाईक दॅट. त्या पद्धतीने त्याची स्पीड ही सुरुवात झालेली नाहीये. इन 1954 इजिप्त स्टार्टेड प्लॅन्स टू बिल्ड द अस्वान हाय डॅम टू कलेक्ट अँड कंट्रोल वॉटर फ्रॉम द नाईल रिव्हर. आणि 1954 ला एक अशी घटना घडली. 1954 ला इजिप्त गव्हर्नमेंट डिसाइडेड टू बिल्ड अस्वान हाय डॅम ऑन नाईल रिव्हर. इजिप्त गव्हर्नमेंटने असं ठरवलं की आपण एक मोठा डॅम, अस्वान नावाचा अस्वान हाय डॅम हा आपण नाईल नदीवर बांधूया, की त्याचं पाणी अडवण्यासाठी आणि साठवण्यासाठी. So Egypt decided to build a dam, Aswan High Dam, to collect and control water from the Nile River. The initial plan for the dam's construction would have flooded the valley containing the Abu Simbel temples and scores of ancient Egyptian artifacts. आणि ज्यावेळेला when they decided to build the Aswan High Dam, because of that dam, because of that construction would have flooded the valley. Valley म्हणजे दरी. आणि जर ते बांधकाम झालं असतं, तो जो धरण बांधलं गेलं असतं, त्याच्यामुळे ती जी एक दरी आहे, एक डोंगराच्या जवळ असलेली असणारी जी मोठी दरी असते, ती दरी पूर्ण पाण्याखाली जाणार होती. आणि त्या दरीमध्ये काय होतं, कंटेनिंग द अबू सिम्बल टेम्पल्स. त्या इजिप्त मधले अतिशय महत्वाची मंदिरं त्या दरीमध्ये होते. त्या मंदिराचं नाव आहे अबू सिम्बल टेम्पल्स. So all these things that valley was containing, त्याच्यामध्ये ते होतं. And scores of ancient Egyptian artifacts. त्याच्यासोबत स्कोर्स ऑफ, SCORESOF, स्कोर्स ऑफ याचा अर्थ असा होतो प्लेंटी और मेनी ऑफ. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या, म्हणजे मेनी किंवा प्लेंटी, एन्शियंट अतिशय प्राचीन इजिप्शियन आर्टिफॅक्ट्स. आर्टिफॅक्ट्स मीन्स एनी ऑब्जेक्ट्स मेड बाय अ ह्युमन बीइंग. मानवानी बनवलेल्या, प्राचीन काळातल्या मानवानी बनवलेल्या वस्तू त्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या. आणि म्हणून जर त्या दरीमध्ये पाणी जर शिरलं असतं, तर ती मंदिरं सगळी पाण्याखाली गेली असती, आणि प्राचीन काळातल्या माणसांनी बनवलेल्या ज्या सुंदर सुंदर वस्तू आहेत त्या तिथे ठेवलेल्या होत्या, त्या सुद्धा पाण्याखाली गेल्या असत्या. त्या सर्व वस्तूंना म्हणतात आर्टिफॅक्ट्स. So ancient Egyptian artifacts. To protect the temples and artifacts, UNESCO launched an international campaign in 1959 that called for the dismantling and movement of the temples to higher ground. And for saving that temples, for saving that artifacts, the international UNESCO, or the UNESCO started one movement, and they want to move all these temples and artifacts from that place. आणि मग त्यावेळेला 1959 साली, 1959 ला युनेस्को लॉन्च अ कॅम्पेन. त्यांनी एक कॅम्पेन म्हणजे एक मोहीम सुरू केली. त्याला आपण मुवमेंट असं म्हणू शकतो. एक कॅम्पेनला आपण मुवमेंट म्हणू शकतो. आणि ते लॉन्च म्हणजे स्टार्टेड. ते सो युनेस्को लॉन्च an international campaign in 1959 that called for the dismantling. आणि मग या कार्यक्रमाच्या अंतर्गत डिसमॅन्टलिंग करणे. डिसमॅन्टलिंग याचा अर्थ होतो की स्थलांतर. इथं खरं तर वेगळे वेगळे भाग करणे असं त्याचा अर्थ आहे, पण इथं त्याचा अर्थ आहे स्थलांतरित करणे. तर दे डिसाइडेड टू डिसमॅन्टल म्हणजे स्थलांतर करणे. ऑल दिस टेम्पल्स, ते जे टेम्पल्स आहेत, सो ऑल दिस टेम्पल्स दे डिसाइडेड टू just dismantle, means to place another on another site, and movement of the temples to higher ground. आणि एखाद्या उंच ठिकाणी म्हणजे हायर ग्राउंडला, उंच ठिकाणी हे टेम्पल्स आणि आर्टिफॅक्ट्स त्यांनी मूव्ह करायचं ठरवलं, त्यांना हलवायचं ठरवलं. The protect cost and estimated 80 million US dollars. आणि या सर्व गोष्टीला खर्च आला 80 मिलियन US डॉलर्स. US म्हणजे अमेरिकन डॉलर्स. इतका खर्च या सर्व मंदिरांना आणि आर्टिफॅक्ट्स हलवण्यामध्ये आल्या. 40 मिलियन डॉलर्स US डॉलर्स ऑफ विच केम फ्रॉम 50 डिफरंट कंट्रीज. आणि इजिप्तला याच्यासाठी म्हणजे युनेस्कोला याच्यासाठी
जवळपास 50 देशांनी मदत केली आणि 50 देशांनी मिळून याच्यातले 40 मिलियन म्हणजे 40 मिलियन अमेरिकन डॉलर्स जमा केलेले होते. Because of the project's success, UNESCO and the International Council on Monuments and Sites initiated a draft convention to create an international organization responsible for protecting cultural heritage. आणि मग हा जो प्रोजेक्ट आहे, this project got success because they successfully moved all these important temples and artifacts from that place, and they saved all these temples and they saved all these artifacts. आणि हा जो प्रोजेक्ट आहे, हा प्रोजेक्ट अतिशय त्यांना यश आलं. ते मंदिरं वाचवू शकले, ते आर्टिफॅक्ट्स वाचवू शकले. त्यामुळे आता त्या युनेस्कोला असं वाटायला लागलं की आपण आता एक चांगल्या पद्धतीची एक इंटरनॅशनल कौन्सिल म्हणजे एक आंतरराष्ट्रीय संघटना आपण अशी बनवली पाहिजे की ज्यांनी सर्व जगातली जी काही महत्वाची जी स्थळं आहेत त्याचं जतन केलं पाहिजे, त्याचं संरक्षण केलं पाहिजे. अशा पद्धतीची एक आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन करावी, अशा पद्धतीचं युनेस्कोला आता वाटायला लागलेलं होतं. युनेस्को अँड इंटरनॅशनल कौन्सिल ऑन मॉन्युमेंट्स, मॉन्युमेंट्स म्हणजे स्मारक, अँड साइट्स इनिशिएटेड मीन्स स्टार्टेड. मग त्यांनी सुरुवात केली ड्राफ्ट कन्व्हेन्शन, एक ड्राफ्ट बनवायला. ड्राफ्ट म्हणजे काय? मसुदा. एक लेखी काम त्यांनी करायला सुरुवात केली की कशा पद्धतीने एक आंतरराष्ट्रीय संघटना असावी. To create an international organization because they want to create an international organization responsible for protecting cultural heritage, and that organization should have to protect all these culturally naturally and historically important places. Shortly thereafter, in 1965, a White House conference in the United States called for a World Heritage Trust to protect historic cultural sites, but to also protect the world's significant natural and scenic sites. आणि मग थोड्याच वेळामध्ये 1965 साली एक कॉन्फरन्स भरली. कॉन्फरन्स म्हणजे आपण त्याला अधिवेशन म्हणूया किंवा एक परिषद म्हणूया. एक परिषद भरली, एक व्हाईट हाऊस कॉन्फरन्स इन द युनायटेड स्टेट्स मध्ये म्हणजे अमेरिकेमध्ये एक व्हाईट हाऊस परिषद झाली. कॉल्ड फॉर अ वर्ल्ड हेरिटेज ट्रस्ट. आणि मग त्यांनी एक वर्ल्ड हेरिटेज ट्रस्ट स्थापन केलं. वर्ल्ड म्हणजे जागतिक वारसा स्थळाचा एक ट्रस्ट टू प्रोटेक्ट हिस्टॉरिक कल्चरल साइट्स. जे हिस्टॉरिक कल्चरल साइट्स आहेत, ऐतिहासिक दृष्ट्या आणि सांस्कृतिक दृष्ट्या महत्वाची जी स्थळं आहेत ती प्रोटेक्ट करण्यासाठी, but to also protect the world's significant natural and scenic sites. And at the same time, they decided to protect the natural and scenic site. Scenic म्हणजे नैसर्गिकदृष्ट्या सुंदर असलेली स्थळं सुद्धा त्यांनी संरक्षित करायचं ठरवलं. सो अशा पद्धतीची ट्रस्ट म्हणजे वर्ल्ड हेरिटेज ट्रस्ट दे जस्ट डिसाइडेड इन 1965. या ठिकाणी या वेळेला त्यांनी ते ठरवलेलं आहे. Finally, in 1968, the International Union for Conservation of Nature developed similar goals and presented them at the United Nations Conference on Human Environment in Stockholm, Sweden in 1972. आणि मग त्याच्या पुढचा जो टप्पा आहे 1972 साली आला. 1972 साली परत एक परिषद भरली आणि ही जी परिषद आहे सो युनायटेड नेशन्स कॉन्फरन्स ऑन ह्युमन एन्व्हायरमेंट, मानव आणि पर्यावरण या विषयावर ती परिषद होती. ती परिषद भरली होती स्टॉकहोम या शहरामध्ये. आणि हे स्टॉकहोम हे जे शहर आहे ते स्वीडन मध्ये आहे. आणि ही जी परिषद 1972 साली स्वीडन या देशामधल्या स्टॉकहोम या शहरामध्ये जी परिषद झाली त्याच्यामध्ये असं ठरलं की in 1968 the International Union for Conservation म्हणजे जतन करणे of nature developed similar goals and presented them at the United Nations Conference on Human Environment in Stockholm. आणि मग हे सर्व ड्राफ्ट तयार करून त्यांनी त्याचं प्रेझेंटेशन 1972 साली झालेल्या या परिषदेमध्ये म्हणजे स्वीडन या शहरामध्ये या देशातल्या स्टॉकहोम या शहरामध्ये झालेल्या परिषदेमध्ये याचं सादरीकरण करण्यात आलेलं आहे. Following the presentation of these goals, the convention concerning the protection of the world cultural and natural heritage was adopted by UNESCO's General Conference on November 16, 1972. आणि मग हे जे कन्व्हेन्शन आहे, हा जो ड्राफ्ट आहे, हा जो मसुदा आहे, हा मसुदा जो होता तो म्हणजे या सर्व साइट्सचं प्रोटेक्शन करण्याचा concerning the protection of the world cultural and natural heritage and adopted by, आणि मग हा स्वीकारण्यात आला हा मसुदा
की नैसर्गिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्वाच्या स्थळांचं आपण जतन केलं पाहिजे. हा ड्राफ्ट जो आहे, हा जो कन्व्हेन्शन आहे, हा ड्राफ्ट, हा मसुदा त्यांनी स्वीकारला युनेस्कोने जनरल कॉन्फरन्स ऑन नोव्हेंबर 16, 1972, 16 नोव्हेंबर 1972 साली झालेल्या त्यांच्या सर्वसाधारण परिषदेमध्ये, युनेस्कोच्या सर्वसाधारण परिषदेमध्ये हा ड्राफ्ट स्वीकारण्यात आला. Our next point is the World Heritage Committee, म्हणजे जागतिक वारसा समिती. आपण त्याला म्हणूया कमिटी म्हणजे समिती. Today, the World Heritage Committee is the main group responsible for establishing which sites will be listed as a UNESCO World Heritage Site. मग आता या सर्व जागतिक स्थळाला हे जागतिक वारसा स्थळ आहे हे कोण ठरवतं? इथं सांगितलेलं आहे द वर्ल्ड हेरिटेज कमिटी. युनेस्को म्हणजे ही जी संघटना आहे, जागतिक संघटना युनेस्को, युनेस्को ही संघटना, या संघटनेमध्ये द वर्ल्ड हेरिटेज कमिटी आहे, एक जागतिक वारसा समिती आहे. इज द मेन ग्रुप रिस्पॉन्सिबल फॉर एस्टॅब्लिशिंग which site will be listed as a UNESCO World Heritage Site. So this committee decides which site is going to be declared as a World Heritage Site. की कोणतं स्थळ हे जागतिक वारसा स्थळ आहे हे डिक्लेअर करण्याचा अधिकार ही वर्ल्ड हेरिटेज कमिटीला आहे. The committee meets once a year and consists of representative of from 21 state parties that are elected for 6 years term by the World Heritage Center's General Assembly. आणि मग ही जी कमिटी आहे, दिस कमिटी मीट्स वन्स अ इयर, वर्षातून एकदा ही कमिटी भेटते. आणि या कमिटीमध्ये देर आर 21 स्टेट पार्टीज, म्हणजे जे 21 देशांचे प्रतिनिधी या कमिटीमध्ये असतात. अँड द टेन्युअर म्हणजे त्यांचा जो कालखंड आहे, कार्यकाळ जो आहे तो आहे 6 इयर्स, 6 वर्षासाठी. या they selected 21 state parties, the representative of 21 state parties, they elected or the selected for 6 years, ते 6 वर्षासाठी निवडले जातात by the World Heritage Center General Assembly. ही जनरल असेंब्ली जी होते, म्हणजे त्यांचं जे सर्वसाधारण जी परिषद होते त्याच्यामध्ये हे ठरवलं जातं वर्ल्ड हेरिटेज सेंटर जनरल असेंब्ली मध्ये. The state parties are then responsible for identifying and nominating new sites. आणि मग ह्या ज्या स्टेट पार्टीज ज्या आहेत, जे 21 देशाचे प्रतिनिधी जे आहेत ते ठरवतात की कोणती स्थळ ही जागतिक वारसा स्थळ आहेत. अँड दे आयडेंटिफाईंग, दे आर रिस्पॉन्सिबल फॉर आयडेंटिफाईंग म्हणजे त्यांना ओळखणे आपण त्याला म्हणूया. आणि त्यासोबतच नॉमिनेटिंग म्हणजे काय, नामांकन देणे, की त्यांना हे सांगणे की हे साइट्स हे महत्वाचे आहेत हे ठरवण्याचा अधिकार त्या 21 देशांना आहे. न्यू साइट्स विदिन देअर टेरिटरी टू बी कन्सिडर फॉर इन्क्लुजन ऑन द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट. इन्क्लुजन म्हणजे समाविष्ट करणे. आणि मग त्यांच्या प्रदेशामधल्या पूर्ण कोणत्या साइट्स या इम्पॉर्टंट आहेत. सो ऑल दीज थिंग्स, सो दिस 21 state parties or the representative, they decide and then they nominate all these sites. आणि मग त्यांना ते नॉमिनेट करतात, त्यांचं ते नामांकन देतात आणि मग ते ठरवतात की याच्यातल्या कोणत्या साइट्स या जागतिक वारसा स्थळ होण्याच्या योग्यतेच्या आहेत. पेज नंबर 77 नाव. पुढचा पॉइंट आहे बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साइट. आता एखादं स्थळ हे जागतिक वारसा स्थळ हे कसं होतं, त्याला कसा तो दर्जा प्राप्त होतो, तो आपण आता बघूया. There are 5 steps in becoming a World Heritage Site. आता याचे 5 स्टेप्स आहेत, 5 टप्पे आहेत. म्हणजे एखाद्या स्थळाला जागतिक वारसा स्थळ म्हणून जर दर्जा प्राप्त करायचा असेल तर त्याला 5 टप्प्यामधून जावं लागतं. The first of which is for a country or a state party to take an inventory of its significant cultural and natural sites. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की पहिला जो टप्पा आहे, तो पहिला टप्पा असा आहे की जी कंट्री आहे, एखादा देश आहे, तो देश काय करतो की एक आपल्या देशामधल्या जी महत्वाची जी स्थळं आहेत त्याची एक इन्व्हेंटरी बनवतो. इन्व्हेंटरी याचा अर्थ होतो डिटेल लिस्ट. एक डिटेल लिस्ट बनवतो की आपल्या देशामध्ये किती किती महत्वाची स्थळं आहेत असं त्या देशाला वाटतं, त्याची तो डिटेल लिस्ट बनवतो. इन्व्हेंटरी मीन्स डिटेल लिस्ट. So all the countries, they just make the detailed list of their important places culturally and naturally and historically.
ते जे महत्वाचे आहेत ते. दिस इज कॉल्ड द टेंटेटिव्ह लिस्ट आणि या लिस्टला म्हणतात टेंटेटिव्ह लिस्ट. टेंटेटिव्ह म्हणजे काय, तात्पुरती, तात्पुरती, टेम्पररी त्याला आपण म्हणूया. सो इट्स अ टेम्पररी और टेंटेटिव्ह लिस्ट. And it is important because nominations to the World Heritage List will not be considered unless the nominated site was first included on the tentative list. पण ही जी टेंटेटिव्ह लिस्ट आहे, ही जी तात्पुरती यादी आहे, ही अतिशय महत्वाची आहे. कारण की जोपर्यंत ते स्थळ या टेंटेटिव्ह लिस्ट मध्ये नसतं किंवा तात्पुरत्या यादीमध्ये नाही, तोपर्यंत त्याचं नॉमिनेशन म्हणजे त्याला तो दर्जा प्राप्त करण्याचा जो अधिकार आहे तो त्याला मिळत नाही. म्हणून त्या यादीमध्ये नाव असणं, त्या तात्पुरत्या यादीमध्ये टेंटेटिव्ह लिस्ट मध्ये नाव असणं हे महत्वाचं आहे. दिस इज कॉल्ड टेंटेटिव्ह लिस्ट अँड इट इज इम्पॉर्टंट बिकॉज nominations to the World Heritage List will not be considered unless the nominated site was first included on the tentative list. So the nominated site should have to be included in a tentative list first, and then that site can get the nomination for the World Heritage Site. आणि मग त्याचं वर्ल्ड हेरिटेज साईट साठी नॉमिनेशन होऊ शकतं. नेक्स्ट पुढचा जो तिसरा म्हणजे टप्पा आहे, कंट्रीज आर देन एबल टू सिलेक्ट साइट्स फ्रॉम द टेंटेटिव्ह लिस्ट टू बी इन्क्लुडेड ऑन अ नॉमिनेशन फाईल. आता समजा आता एखाद्या देशाने त्याच्या देशामधल्या 100 स्थळांचं नाव त्या टेंटेटिव्ह यादीमध्ये टाकलेले, की माझ्या त्या देशाला असं वाटलं की हे 100 स्थळ महत्वाचे आहेत. पण मग 100च्या 100 झाला तर जागतिक वारसा स्थळ डिक्लेअर नाही होणार. मग त्या देशानेच ठरवायचं की या 100 स्थळांमध्ये महत्वाची स्थळं कोणती, आणि म्हणून आणि मग त्याचं नामांकन नॉमिनेशन साठी पाठवायचं, म्हणजे त्याला तो दर्जा प्राप्त करण्यासाठी पाठवायचं. मग देश काय करतात, त्या 100 यादीमध्ये 100 जणांची यादीमध्ये मग तो देश असं ठरवतो की नाही, याच्यामध्ये मला हे 30 स्थळ ही महत्वाची वाटतात. आणि मग ते 30 शहरांची नावं, मी एक उदाहरण म्हणून हे देतोय तुम्हाला, की 30 शहरांची नावं किंवा 30 स्थळांची नावं ही नामांकन म्हणून पाठवली जातात. So countries are then able to select sites. So that country should have to be select the important site first for the nomination, and from that tentative list, and मग ते पुढे पाठवले जातात. The third step is a review of the nomination file by two advisory bodies consisting of the International Council on Monuments and Sites and the World Conservation Union. आणि मग त्या देशाने, एखाद्या देशाने महत्वाच्या स्थळांची यादी जेव्हा वर्ल्ड हेरिटेज कमिटीकडे ज्या वेळेला पाठवली जाते, त्यावेळेला त्या वर्ल्ड हेरिटेज कमिटीच्या अंतर्गत 2 ऍडवायझरी बॉडीज आहेत. ऍडवायझरी बॉडीज म्हणजे काय, 2 सल्लागार समिती. 2 सल्लागार समिती आहेत, त्यांच्याकडे त्या स्थळांचा अभ्यास करण्याची जबाबदारी असते की ही स्थळ खरंच इम्पॉर्टंट आहेत का. मग ते कोणते दोन दोन ऍडवायझरी बॉडीज आहेत, ते पहिली ऍडवायझरी बॉडी आहे, 2 ऍडवायझरी बॉडीज consisting of, पहिली आहे इंटरनॅशनल कौन्सिल ऑन मॉन्युमेंट्स अँड साइट्स. ही पहिली बॉडी म्हणजे इंटरनॅशनल कौन्सिल म्हणजे आंतरराष्ट्रीय परिषद, जी की स्मारक आणि स्थळ याची जी परिषद आहे त्याला आपण पहिली बॉडी म्हणूया. आणि दुसरी आहे द वर्ल्ड कन्झर्वेशन युनियन, म्हणजे जागतिक जतन करण्यासाठी असलेलं जी कमिटी, जागतिक स्थळांचं जतन करणारी कमिटी. हे दोन जी बॉडीज आहेत, इंटरनॅशनल कौन्सिल ऑन मॉन्युमेंट्स अँड साइट्स ही पहिली बॉडी आणि दुसरी द वर्ल्ड कन्झर्वेशन युनियन. या 2 ऍडवायझरी बॉडीज हे अभ्यास करतात, चर्चा करतात आणि मग ठरवतात की एखाद्या देशाने पाठवलेल्या जी स्थळं आहेत ती खरंच इम्पॉर्टंट आहेत का. Who then make the recommendation to the World Heritage and these 2 bodies recommend to the World Heritage Committee that okay, so these sites are very much important naturally, culturally and historically, and then they recommend that okay, you can declare as a world heritage site. आणि मग हे 2 ऍडवायझरी बॉडी रिकमेंड करतात. रिकमेंड करणे याचा अर्थ होतो शिफारस करणे. आणि मग ते शिफारस करतात की ह्या साइट्स त्या वर्ल्ड हेरिटेज कमिटीला की ह्या साइट्स महत्वाच्या आहेत. The World Heritage Committee meets once a year to review these recommendations and decide which sites will be added to the World Heritage List. आणि मागे सांगितल्याप्रमाणे the World Heritage Committee meets once a year and they decide that which place is going to be declared as a World Heritage Site. आणि मग वर्षातून एकदा ती वर्ल्ड हेरिटेज कमिटी भेटते आणि मग ते ठरवतात की
त्यांच्याकडे आलेल्या महत्वाच्या शहरांच्या यादींपैकी कोणतं शहर किंवा कोणतं स्थळ हे जागतिक वारसा स्थळ म्हणून डिक्लेअर करायचं. The final step in becoming a World Heritage Site is determined whether or not a nominated site meets at least one of 10 selection criteria. आणि ज्यावेळेला when they means the World Heritage Committee decides that okay this place is important very much important for as a World Heritage Site, तर पण त्याच्यासाठी that place should have to be complete one of 10 criteria. 10 पैकी एक तरी क्रायटेरिया आपण त्याला असं म्हणूया निकष किंवा कसोटी किंवा निकष 10 निकष ठरवलेले आहेत. ते 10 निकषांपैकी एक तरी निकष त्या स्थळाला लागू झाला पाहिजे, तरच ते स्थळ हे जागतिक वारसा स्थळ म्हणून डिक्लेअर होतं. सो ऍटलिस्ट वन ऑफ टेन म्हणजे काय 10 पैकी एक सिलेक्शन क्रायटेरिया म्हणजे निकष आपण त्याला म्हणूया. फिक्स्ड बेसिस टू जज असं त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात क्रायटेरियाला. सो इफ द साइट मीट्स द क्रायटेरिया इट कॅन देन बी इन्स्क्राइब्ड ऑन द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट. आणि जर या 10 पैकी एका निकषामध्ये जरी ते स्थळ बसलं तर दॅट साइट डिक्लेअर्ड एज अ वर्ल्ड हेरिटेज साइट, आणि मग ते स्थळ हे जागतिक वारसा स्थळ म्हणून डिक्लेअर केल्या जातं. किंवा इन्स्क्राइब याचा अर्थ होतो टू प्रिंट, टू राईट ऑर टू इनग्रेव्ह, म्हणजे नोंदणी आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो. की मग त्याची नोंदणी ही वर्ल्ड हेरिटेज साइट मध्ये होते. Once the site goes through this process and is chosen, it remains the property of the country or whose territory it cites, but it also becomes considered within the international community. आणि एकदा त्या स्थळाचं नाव हे जागतिक वारसा स्थळामध्ये नोंदवण्यात गेलं, so that place is important for that country also, and at the same time that place is important for the world perspective also. म्हणजे जगाच्या दृष्टिकोनातून सुद्धा ते स्थळ महत्वाचं होतं. म्हणजे ते स्थळ त्या स्थळावर अधिकार हा फक्त त्या देशाचाच असतो असं नाही, तर पूर्ण जी युनेस्को ही जी संघटना आहे, सो दॅट युनेस्को और द वर्ल्ड हेरिटेज कमिटी कंटिन्युअसली ऑब्झर्विंग दॅट प्लेस अँड दॅट कंट्री शुड हॅव टू बी ऑल्सो प्रोटेक्ट दॅट प्लेस व्हेरी केअरफुली. आणि त्या देशाला सुद्धा ते स्थळ अतिशय काळजीपूर्वक सांभाळावं लागतं आणि वर्ल्ड हेरिटेज कमिटीचं सुद्धा लक्ष त्याच्याकडे असतं. टाइप्स ऑफ, पुढचा पॉइंट आहे टाइप्स ऑफ वर्ल्ड हेरिटेज साइट्स. आता वर्ल्ड हेरिटेज साइट्सचे प्रकार बघूया आपण. As of 2009 there are 890 world heritage sites that are located in 148 countries. आतापर्यंत 2009 पर्यंत 148 देशांपैकी 890 जागा या वर्ल्ड हेरिटेज साइट्स म्हणून डिक्लेअर झालेल्या आहेत. 890 148 देशांमध्ये. 689 of these sites are cultural and includes places like the Sydney Opera House in Australia and the historic centers of Vienna in Austria. त्याच्यामधले 689 जी स्थळं आहेत, 689 sites are declared as a cultural sites. त्यातले जी सांस्कृतिक दृष्ट्या महत्वाची जी स्थळं आहेत त्यातली 689 स्थळं ही सांस्कृतिक दृष्ट्या महत्वाची आहेत. आणि एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल सिडनी ओपेरा हाऊस हे एक स्थळ आहे ऑस्ट्रेलियामधलं सिडनी ओपेरा हाऊस. सिडनी नावाचं शहर आहे, त्याच्यामध्ये ओपेरा हाऊस आहे. म्हणजे एक आपण आपल्याकडे जसे नाट्यगृह असतात की नाही, नाटकं जिथं सादर होतात, तसं तिकडे जे ओपेरा हाऊस आहे तर ते अतिशय जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित झालेलं आहे. आणि त्यासोबतच हिस्टॉरिक सेंटर ऑफ व्हिएन्ना इन ऑस्ट्रिया, एक दुसरा देश आहे ऑस्ट्रिया, त्याच्यामध्ये हिस्टॉरिक सेंटर ऑफ व्हिएन्ना हे एक स्थळ आहे. त्याला आपण सांस्कृतिक केंद्र असं म्हणूया ऑस्ट्रिया मधलं. हे सुद्धा सांस्कृतिक दृष्ट्या महत्वाचं स्थळ आहे. 176 आर नॅचरल अँड फीचर सच लोकेशन्स ॲज द US येलोस्टोन अँड ग्रँड कॅनन नॅशनल पार्क. आणि 689 सांस्कृतिक दृष्ट्या महत्वाचे आहेत. 176 स्थळं ही आतापर्यंत नैसर्गिक दृष्ट्या महत्वाची स्थळं आहेत. आणि या नैसर्गिक दृष्ट्या महत्वाच्या स्थळांमध्ये अमेरिकेमधलं US येलोस्टोन असं एक स्थळ आहे, येलोस्टोन नावाचं. आणि ग्रँड कॅनन नॅशनल पार्क एक फार मोठा बाग आहे, नॅशनल पार्क आहे. तर ते एक नॅशनल पार्क आपण ग्रँड कॅनन नॅशनल पार्क हे स्थळ सुद्धा एक नैसर्गिक दृष्ट्या जागतिक महत्वाचं स्थळ आहे. आणि 25 ऑफ द वर्ल्ड हेरिटेज साइट्स आर कन्सिडर्ड मिक्स्ड नॅचरल अँड कल्चरल
पेरूज माचू पिचू इज वन ऑफ दीज. आणि 25 अशी स्थळं आहेत की ती कल्चरली सुद्धा आणि नॅचरली सुद्धा महत्वाची आहेत. म्हणजे दोघांचं मिक्स आहे ते. म्हणजे ते एकच स्थळ सांस्कृतिक दृष्ट्याही महत्वाचं आहे आणि नैसर्गिक दृष्ट्याही महत्वाचं, असे 25 स्थळं आहेत. अशी त्याच्यापैकी एक उदाहरण दिलेलं आहे, ते म्हणजे पेरू नावाचा देश आहे. या पेरू या देशामधलं माचू पिचू नावाचं स्थळ आहे. सो दॅट माचू पिचू प्लेस is very much important, culturally also and naturally also. So in there are 25 places which are important mixed culturally and naturally in the world. Italy has the highest number of world heritage sites. पूर्ण जगामध्ये इटली या देशामध्ये सर्वात जास्त जागतिक वारसा स्थळ आहेत. अँड इटली हॅज 44 वर्ल्ड हेरिटेज साइट. इटली या देशामध्ये 44 स्थळ ही जागतिक वारसा स्थळ आहेत. इंडिया हॅज 36 आणि भारतामध्ये 36 अशी स्थळं आहेत की दॅट आर कॉल्ड द वर्ल्ड हेरिटेज साइट, की त्यांना वर्ल्ड जागतिक वारसा स्थळ असं म्हटलं जातं. त्याच्यापैकी 28 कल्चरल आहेत. भारतामधले 28 हे सांस्कृतिक दृष्ट्या महत्वाचे आहेत. 7 नॅचरल, 7 नैसर्गिक स्थळ आहेत. अँड 1 मिक्स्ड, आणि एक स्थळ हे मिक्स्ड आहे म्हणजे कल्चरली आणि नॅचरली. वर्ल्ड हेरिटेज साइट्स. The World Heritage Committee has divided the world's countries into 5 geographic zones. आणि मग या वर्ल्ड हेरिटेज कमिटीनं पूर्ण जगाचं विभाजन हे 5 झोन मध्ये केलेलं आहे. 5 भागामध्ये विभाजन केलंय जगाचं. त्यातला नंबर 1 आफ्रिका, पहिला भाग आहे आफ्रिका. नंबर 2 अरब अरब स्टेट्स म्हणजे अरेबियन कंट्रीज. तिसरा आहे एशिया पॅसिफिक म्हणजे आशिया आणि पॅसिफिक, म्हणजे आपण त्याला ऑस्ट्रेलिया अँड ओशिनिया सुद्धा त्याच्यामध्ये आलेला आहे. आणि चौथा आहे युरोप अँड नॉर्थ अमेरिका, युरोप खंड आणि नॉर्थ म्हणजे उत्तर अमेरिका खंड. आणि पाचवा आहे लॅटिन अमेरिका अँड द कॅरेबियन्स म्हणजे जे अमेरिका खंडाच्या जवळ असलेली जी बेटं आहेत त्याला कॅरेबियन बेटं आपण त्याला म्हणूया, असं आहे. तर ही सगळी 5 भागामध्ये जगात या वर्ल्ड हेरिटेज कमिटीनं 5 भागामध्ये जगाचं विभाजन केलेलं आहे. शेवटचा पॉइंट आहे विद्यार्थी मित्रांनो, पेज नंबर 78 वर, वर्ल्ड हेरिटेज साइट्स इन डेंजर. आता ही जी जागतिक वारसा स्थळ आहे ती डेंजर मध्ये आलेली आहेत, धोक्यामध्ये आलेली आहेत. कशामुळे बघा, like many natural and historical cultural sites around the world, many world heritage sites are in danger of being destroyed or lost due to war, poaching, natural disasters like earthquakes, uncontrolled urbanization, heavy tourist traffic, and environmental factors like air pollution and acid rain. There are many reasons that, because of all these reasons, that all the world heritage sites are in danger now. त्याचे अनेक कारण आहेत. त्यातलं महत्वाची जी कारण आहेत ते म्हणजे नंबर 1 आहे ड्यू टू वॉर म्हणजे युद्ध. जर दोन देशामध्ये जर युद्ध झालं तर त्याच्यामुळे वर्ल्ड हेरिटेज साइटला धोका प्राप्त होतो, कारण की जे बॉम्ब पडतात किंवा क्षेपणास्त्र पडतात, मिसाईल्स पडतात, त्याच्यामुळे वर्ल्ड हेरिटेज साइटला धक्का बसतो. वॉर, पोचिंग म्हणजे अतिक्रमण, बऱ्याच वेळेला अतिक्रमण होतं, त्यामुळे सुद्धा वर्ल्ड हेरिटेज साइटला धक्का बसतो. नॅचरल डिझास्टर्स, कधी कधी नैसर्गिक आपत्ती येते, डिझास्टर येतं, फॉर एक्झाम्पल अर्थक्वेक, भूकंप होतो. देन याच्यामुळे सुद्धा धोका प्राप्त होतो. त्याच्यात अनकंट्रोल अर्बनायझेशन, कधी कधी इतकं अर्बनायझेशन होतं, म्हणजे अर्बनायझेशनचा अर्थ इन्क्लूड मोर एरियाज इन सिटीज, एक्सपांड द सिटीज. शहरीकरण खूप वाढतं, त्याच्यामुळे जे निसर्ग आहे त्या निसर्ग नष्ट केला जातो, त्यामुळे सुद्धा जागतिक वारसा स्थळ धोक्यात आले. हेवी टुरिस्ट ट्रॅफिक, कधी कधी एखाद्या स्थळी खूप लोक टुरिस्ट म्हणून जातात, त्याच्यामुळे खूप गर्दी वाढल्यामुळे सुद्धा, जसं उदाहरण आपण जर म्हटलं तर आपला अजिंठा जे आहे, तर अजिंठा या ठिकाणी आता एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच गाड्या घेऊन जाण्याची परवानगी, त्याच्या पुढे त्यांच्या गाड्यांमध्ये जावं लागतं. म्हणजे अशा पद्धतीचे काही नियम बंधनं आहेत. ते कशामुळे, तर ते अजिंठा हे लेण्या त्याचं पर्यावरण सुरक्षित राहावं यासाठी. तर याच्यामध्ये आपण असं म्हणूया हेवी टुरिस्ट ट्रॅफिक. त्याच्यानंतर पुढचा आहे एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स लाईक एअर पोल्युशन. दुसरं आहे वातावरणातले बदल, उदाहरण एअर पोल्युशन, प्रदूषणामुळे धोका होतो. ऍसिड रेन, कधी कधी ऍसिड रेन होतो, इतकं प्रदूषण वाढतं की पावसाच्या पाण्यामध्ये सुद्धा रसायनयुक्त पाऊस पडतो, त्यामुळे सुद्धा ते स्थळ धोक्यामध्ये येतं. Because of all these reasons, we can find that the World Heritage Site in danger. World Heritage Sites that are in danger are inscribed
on a separate list of World Heritage Sites in danger, which allows the World Heritage Committee to allocate resources from the World Heritage Fund to that site. आणि वर्ल्ड हेरिटेज कमिटीने काय केलेलं आहे ते मेक द अनदर सेपरेट और सेपरेट लिस्ट फॉर द साइट्स विच आर इन अ डेंजर, जे दुसऱ्या डेंजर मध्ये आहेत त्यांनी त्याची सेपरेट लिस्ट केली आहे. अँड देन they just give the resources, they just provide the fund to the countries to save that sites. आणि मग ही वर्ल्ड हेरिटेज कमिटी काय करते की त्या देशांना ते रिसोर्सेस पुरवते, त्यात रिसोर्सेस म्हणजे त्यांना काही सुविधा देते आणि त्यासोबतच ते त्या देशांना काही फंड पुरवते म्हणजे काही पैसा सुद्धा देते की ज्याच्यामुळे त्या साइट्सचं काय होतं संरक्षण होतं. सो अलोकेट याचा अर्थ होतो मंजूर करणे. सो अलोकेट रिसोर्सेस मंजूर करणे, काही रिसोर्सेस मंजूर करते फ्रॉम द वर्ल्ड हेरिटेज फंड, फंड सुद्धा देते, फंड म्हणजे पैसा. In addition, different plans are put into place to protect and or restore the sites. If, however, a site loses the characteristics which allowed for it to be originally included on the World Heritage List, the World Heritage Committee can choose to delete the site from the list. पण जर बाय चान्स एखाद्या वेळेस that important site means World Heritage site loses its originality, पण जर एखाद्या वेळेस एखादा वर्ल्ड हेरिटेज साईट न ज्या ओरिजिनल गोष्टीसाठी त्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे, इफ दॅट इम्पॉर्टंट फीचर दॅट साइट लुजेस, देन वर्ल्ड हेरिटेज कमिटी कॅन डिलीट द नेम ऑफ दॅट वर्ल्ड हेरिटेज साइट फ्रॉम द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट. त्या वर्ल्ड हेरिटेजच्या लिस्ट मधून त्या स्थळाचं नाव वगळल्या जाऊ शकतं जर त्या स्थळाचं जे महत्वाचं जे फीचर आहे, वैशिष्ट्य आहे, जर त्यांनी गमावलं तर. त्यामुळे ते नाव सुद्धा काढून टाकता येतं जर ते जागतिक वारसा स्थळ राहिलं नाही तर. To learn more about the World Heritage Site, visit the World Heritage Center's website at wscunesco.org. आणि जर तुम्हाला अजून वर्ल्ड हेरिटेज साईट बद्दल जर अजून माहिती करून घ्यायची असेल तर एक वेबसाईट दिलेली आहे, वर्ल्ड हेरिटेज सेंटरची वेबसाईट आहे ही. त्या वेबसाईटचं नाव आहे wsc.unesco.org. या साईटला तुम्ही भेट देऊ शकता आणि वर्ल्ड हेरिटेज साईट बद्दल आणि त्याच्या कामाबद्दल अजून माहिती घेऊ शकता. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, या पाठामधून आपण जागतिक वारसा स्थळ कसे त्याची निवड कशी होते आणि कशा पद्धतीने त्याचं आपण जतन केलं पाहिजे या सर्वांबद्दल माहिती या लेसन मधून घेतली. सो फ्रॉम दिस लेसन we have learned that we should have to protect our world heritage sites, and we should have to that very much proud, we should have to feel proud for that sites also. So thank you very much.